नमस्कार मंडळी, मी मीना तुळसकर. आज मी तुम्हाला कलेजी कशी बनवतात ते दाखवणार आहे. चला तर मग बघूया साहित्य. हे बघा, ही कलेजी आहे. ही अर्धा किलो कलेजी आहे. साफ करून ठेवली आहे मी. ह्याला जरा लिंबू लावायचं आहे. ते लावून ठेवणार 5-10 मिनटं. कलेजी म्हणजे काय? ही कोंबड्याची कलेजी असते ना, हृदय का? हृदय. हां, हे कांदा आहे कलेजीत घालण्यासाठी. हे फोडणीला द्यायचं आहे. हे टमाटर आहे. कांदे 4 आहेत, टमाटे पण 4 आहेत, बारके मध्यम आकाराचे. हे वाटण करायचं आहे मला. कोथिंबीर, मिरच्या 4, अद्रक, लसूण हे सगळं वाटण करून त्याच्यामध्ये घालायचं आहे. फोडणीसाठी तेल, गरम मसाला, हिंग, मालवणी मसाला, हळद आणि कढीपत्ता फोडणीला. हे सगळं वाटण करून घेते मी. तोपर्यंत पहिला आधी हे लावून घेते ह्याच्यामध्ये कलेजीला. जरा वास असतो ना ह्याला. वाटण, कोथिंबीर. कशात लावतेस ते? हां, कसलं मिक्सरचं भांडं आहे? मिक्सर भांडं. हां, हे आलं आहे. तर लसणीची पाकळ्या 10-12 पाकळ्या आहेत त्या लसणीच्या. हां, आणि अर्धा हे आलं आहे, अर्धा तुकडा, बोटाचा अर्धा तुकडा आहे. हे सगळं मिक्सरला. हे 4 मिरच्या आहेत. हे सगळं बारीक करून घेते मिक्सरला. हे वाटण, आला, लसूण आणि कोथिंबीरचे वाटण करून मी घेतलं आहे. आता हे फोडणीला घालून घेते मी. कांदा उकला आहे. आता आपण 4-5 चमचे तेल घालूया. कढीपत्ता टाकते. हिंग चमचा घालते याच्यामध्ये, 1 चमचा. हिंग घातला 1 चमचा, थोडासा जास्त. हिंग जरा भाजू दे. कांदा घालते. मगाशी मी मीठ सांगायला विसरले. मीठ पण टाकायचं याच्यामध्ये. कलेजी. आता कांदा भाजून घेऊया चांगला. जरा गॅस जरा फास्टच करते मी. कांदा चांगला नरम व्हायला पाहिजे भाजी. त्यानंतर आपण ह्याच्यामध्ये गरम सामान वगैरे टाकून, गरम मसाला टाकूया याच्यामध्ये. 1 चमचा, 1 चमचा थोडा जास्त. तो पण ढवळून घेऊया. गरम मसाला ढवळूया चांगला. आता हळद घालू 1 चमचा. 1 चमचा थोडा कमी. हळद ढवळून घेऊया. कांदा एकदम नरम होत आला आहे. आता आपण मालवणी मसाला घालूया. 1 ते 1.5 चमचा घालूया. काही जास्त तिखट नाही आहे मालवणी मसाला, कारण आपण मिरची पण घातलेली आहे त्याच्यामध्ये.
अजून माझ्या थोडंसं अजून तेल लागणार आहे. तेल लागलं तर आपण जर पाहिजे तर आपण घालू शकतो परत. की 2 चमचे मी तेल घालते, कारण या कलेजीला थोडे तेलच जास्त लागतं. आता आपण टमाटे टाकूया. हे शिजायला देऊया थोडा वेळ. गॅस जरा बारीक करते. ह्याच्यामध्ये आपण थोडं मीठ पण घालून घेऊया, 1 चमचा. आता आपण हे हिरवी मिरचीचं हे वाटण करून ठेवलं आहे. कोथिंबीर, मिरची हे मी ते सगळं घालून घेऊया. आलं, लसूण आणि मिरच्या हे सगळं वाटण करून घेतलेलं आहे. हे सगळं आता घातलं आहे. आता आपण कलेजी होतो याच्यामध्ये. ह्याला लिंबू लावून ठेवलं आहे. 10-15 मिनटं झाली आहेत. हे ढवळून घेऊया आणि आता हे आपण 15-20 मिनटं तरी झाकण मारून शिजत ठेवूया चांगलं. 15-20 मिनिटं. थोडं पाणी टाकते. नंतर बघायला पाहिजे मीठ हवं आहे काय. शिजू दे. आता जरा फास्ट करते गॅस. असं आपण वाटण घालून पण ही कलेजी करू शकतो. याच्यामध्ये आज मी खोबरं वगैरे नाही वापरलेलं आहे, अशी साधीच केली आहे. झाकण्यावर थोडंसं पाणी घालून ठेवूया आणि शिजत ठेवूया. गॅस जरा फास्टच ठेवला आहे, शिजली पाहिजे म्हणून. थोडं नंतर थोड्या वेळाने मग बारीक करेल. सगळं घालून झालं आहे. आता फक्त शिजायची आहे ती. आता झाली काय आपली रेसिपी झाली. आता 15-20-25 मिनटं झाली आहे. हे बघा व्यवस्थित झाली, शिजली. हे बघा चांगली शिजली आहे. आता आटली पण व्यवस्थित. ही जर रेसिपी तुम्हाला आवडली असेल तर लाईक करा, शेअर करा. नवीन असा तर सबस्क्राईब करा. धन्यवाद.